हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। दीप अमावस्या आता जवळ आली आहे, तर लगबग होती ती आपली सगळे घरातले दिवे साफ करण्याची। तर आता हा माझा खूप ठेवणीतला जुना दिवा आहे, म्हणजे मी हा वापरतच नव्हते। तुम्ही बघू शकता किती खराब झाला आहे। तर आता आपल्याला आपल्या घरात असलेले सगळे दिवे साफ करायचे। तर मी घरात जेवढे दिवे होते सगळे काढून घेतलेत। आता हा स्टीलचा दिवा आणि हा दुसरा माझा तांबा पितळाच्या डिझाईन असलेला दिवा तुम्ही बघू शकता बराचसा खराब झाला आहे। आणि आता आपले ह्याच बरोबर आपले जे काही वापरातले असतील, आता हा माझा करंटली मी जो यूज करते तो दिवा आहे, म्हणून थोडा तुम्हाला साफ दिसतोय। तर आज आपल्याला घरगुती पद्धतीने अगदी 5 मिनिटात हे दिवे साफ करायचे आणि पितांबरीचा वापर न करता। आता ही माझी ठेवणीतली समई आहे की मी जी यूज नाही करत। तुम्ही बघू शकता ही पण तेलकट झाली आहे। कधी आपण वापरतो घाई गडबडीत तशीच ठेवून देतो, त्यामुळं तिला असं चिकट काळवटपणा येतो। तर आज आपण ती पण साफ करणार आहोत। आणि ह्या तिथं कसं ऑइल लीक होतं म्हणून त्याचे थ्रेडही चिकट होतात। आता हे आपण आज क्लीन करूयात। आता पितांबरीचा वापर करायचा नाही, घरातल्या वस्तूतनं आपल्याला हे साफ करायचं। तर मी काय केलं, एका मोठ्या पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं, त्यात अर्धा लिंबू पिळून घातला आहे। थोडंसं कमी असलं तरी चालतं, मोठं भांडं का घ्यायचं हे मी पुढं सांगते। आणि आपलं जे डिशवॉशर असतं ते मी इथं 2 चमचे घेतलं आहे। याच्याऐवजी तुम्ही साबणाचा थोडासा तुकडा जरी टाकला भांडी घासण्याचा तरीही चालतं। आणि याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर यात आपण 1 चमचा बेकिंग पावडर घालणार आहोत। तर बेकिंग पावडर घातल्यानंतर हे पाणी एकदम वाफळतं, असं फेस येतो, म्हणून मी इथं मोठं भांडं घेतलं आहे। तर आपण यात 1 चमचा बेकिंग पावडर म्हणजे जो आपला खाण्याचा सोडा आहे तो टाकूयात। तुम्ही बघू शकता कसं हे पाणी फेसाळतं। आता याला मिक्स करून आपले हे सगळे तेलकट काळवणलेले दिवे आपण ह्यात टाकून घेणार आहोत। आता काय करायचं, हे सगळे दिवे टाकले की आपण याला 5 मिनिटं मध्यम फ्लेमवरती छान उकळून घेणार आहोत। आणि हो, चॅनलवर आज पहिल्यांदाच आला असाल, एकदा चॅनलला भेट द्या। व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा। आता हे सगळे दिवे समईचे जे सगळे पार्ट्स असतात मी ओपन करून टाकलेत, म्हणजे छान व्यवस्थित त्याचे थ्रेड्स असतात ते क्लीन होईल। आता दिव्याखालची माझी प्लेट होती ती पण चिकट झाली, तीही टाकून घेतली। याला थोडंसं आपण मिक्स करूयात आणि 5 मिनिटं मध्यम टू हाय फ्लेमवरती याला उकळून घ्यायचं आहे। उकळायचं का की ज्यामुळे आपले हे जे तेलकट दिवे ते तेलकटपणात सगळं एक ते कोटिंग असतं ते निघून जातं। आता 5 मिनिटं झालेत, आपण हे पाणी आता थोडंसं थंड करायला घेऊ, कारण पाणी गरम आहे, दिवे गरम आहेत। थोडंसं थंड झाल्यानंतर आता आपण पाहूयात। आता हे थंड झालं आहे, तुम्ही बघू शकता पाण्याचा रंगही बदलला आहे आणि सगळे जे चिकट लेअर थर होता तो असा तुम्हाला पाण्यात दिसत आहे, म्हणजे सगळे जे दिव्याच्या अवतीभोवती काळवणलेलं होतं ते सगळं निघून आलं आहे। आणि हा दिवा तुम्ही बघू शकता की आधी कुठल्याच कंडिशनमध्ये होता आणि आता किती त्यात चेंज झाला आहे। बराचसा हा दिवा साफ झाला आहे। मी तर म्हणजे हा वापरणंच बंद केला होता, परंतु आता तो वापरण्याजोगा झाला आहे। आता हा तांबा पितळाच्या डिझाईनचा दिवाही तुम्ही बघू शकता, त्याचे छान पाकळ्या मस्त अशा स्वच्छ झाल्यात आणि चमकू लागल्या आहेत। म्हणजे कुठेही पितांबरीचा वापर, कुठल्या केमिकलचा वापर न करता 5 मिनिटात आपले हे दिवे स्वच्छ होतात। कारण तेलकट दिव्यांना घासणं म्हणजे खूप मोठं कष्टाचं काम असतं, हे प्रत्येक माझ्या मैत्रिणीला समजू शकेल। आता काय करायचं, हे सगळे दिवे मी एका प्लेटमध्ये काढलेत आणि एक छोटीशी लिंबाची फोड घ्यायची आणि थोडी चकाकी येण्यासाठी आपण इथं लिंबाची फोड त्याला चोळून घेणार आहोत। त्यामुळं काय होतं तुम्ही बघू शकता, आता ही समईचं पार्ट आहे तर तो असा छान चमकू लागला आहे। अशा प्रकारे सगळे दिवे आपल्याला छान लिंबाने चोळून घ्यायचे आहेत। आता 2 दिवसांवरती दीप अमावस्या आली आहे, तर ह्या दिवे क्लीन करण्याचं तर सगळ्यांचं काम असेलच, म्हणून ह्या अशा पद्धतीने आपल्या घरातले असतील तेवढे सगळे दिवे क्लीन करा, म्हणजे तुमचं कष्टाचं काम अगदी सोपं होईल। आता पाहू शकता छान आपले दिवे स्वच्छ झाले आहेत, दीप अमावस्येसाठी हे रेडी आहेत। विशेषतः मला ह्या दिव्याबद्दल तुम्हाला खूप सांगूशी वाटतं। तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, कमेंट्समध्ये सांगायलाही विसरू नका। थँक्यू।